जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर ओके क्रिएशन वाटेवर एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. आज आपण अलाइट मोशन व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही जरा स्किप करता बघा आणि आजच्या व्हिडिओ लाईक करा आणि कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट करून नक्की कळवा. अजून आपल्या चॅनलवर कोण नवीन आहे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि साईडची बेल आयकॉन ऑल करा. आपल्या चॅनल असेच मराठीमधून नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ एडिटिंग शिकवली जाते. आणि या व्हिडिओचे मटेरियल आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथून जातो आपले मटेरियल फ्रीमध्ये डाउनलोड करू शकता. आणि तिथून काय तुम्हाला प्रॉब्लेम येत सर्वात बेस्ट पर्याय म्हणजे आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्राम चॅनल तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे आणि टेलिग्रामची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आज आपल्या इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल फॉलो करा. इंस्टाग्राम चॅनल तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. इंस्टाग्रामची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथून जर तुम्ही आपल्या इंस्टाला फॉलो करू शकता. जर का तुम्हाला व्हिडिओ एडिटिंगमध्ये काय प्रॉब्लेम येत असेल तर ते तुम्ही मला मेसेज करू शकता. चला जराही न वेळ घालवता आपण आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया. अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा आपण आपल्या अलाइट मोशनच्या मेन विंडोवर आल्यानंतर इथे तुम्हाला प्रोजेक्टचा ऑप्शन दिसेल त्यावर सिंपली क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला एक नंबरला दिसेल म्हणजे तुम्ही या प्रोजेक्टची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तिथून जातो आपले ही प्रोजेक्ट आहे ती इम्पोर्ट करायची आहे अलाइट मोशनमध्ये. त्या प्रोजेक्टवर सिंपली क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला बिटबुक मार्क दिसतील. इथे आपल्याला फोटो ॲड करायचे आहे. स्टार्टिंग येऊन प्लसवर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओ जायचं आहे. व्ह्यूवर क्लिक करून मी जो तुम्हाला ओव्हर इफेक्ट दिला आहे तो इथे सिंपली ॲड करायचा आहे. त्या ओव्हर इफेक्टवर क्लिक करून प्लसवर क्लिक करायचं आहे आणि या एरोवर क्लिक करून इकडचा पार्ट कट करायचा आहे. परत स्टार्टिंग येऊन प्लसवर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओ जायचा आहे. मी जो तुम्हाला इमोजी दिला आहे तो सिंपली इथे ॲड करायचा आहे आणि मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मवर क्लिक करून त्याच्याबरोबर ॲडजस्ट करायचं आहे मधोमध अशा प्रकारे. आणि याची लेअर पहिल्या बिटबुक मार्कपर्यंत घ्यायचे आहे. त्याच्यानंतर पहिल्या बिटबुक मार्कपर्यंत यायचं आहे. प्लसवर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओ जायचा आहे आणि मी जो तुम्हाला एक व्हिडिओ दिला आहे हा तो इथे ॲड करायचा आहे अशा प्रकारे हा. आणि परत पहिल्या बिटबुक म्हणजे दुसऱ्या बिटबुक मार्क आहे तिथे यायचं आहे. प्लसवर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओ जायचा आहे आणि एक फोटो ॲड करायचा आहे. हा फोटो ॲड करायचा आहे हा. आणि परत ह्या ॲरोवर क्लिक करून परत ह्या ॲरोवर क्लिक करायचे दोनदा आणि हा फोटो मार्क पर्यंत घ्यायचा आहे. असेच आपल्याला फोटो ॲड करायचे आहेत सर्व अशा प्रकारे. मी आता हे सर्व फोटो ॲड करून घेतो. तुम्हाला कळत असले फोटो कसे ॲड करायचे. आपले सर्व फोटो ॲड करून झालेले आहेत. इथे आपल्याला आता इफेक्ट लावायचे आहेत. मी त्या इफेक्टची प्रोजेक्टची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. ते तुम्ही अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहे. त्यातला हा इमोजीचा इफेक्टवर क्लिक करून थ्री डॉटवर क्लिक करून कॉपी पेस्ट करायचा आहे. आणि परत आपल्या पहिल्या प्रोजेक्टवर जाऊन ह्या इमोजीला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे अशा प्रकारे. दुसरा परत आपल्या बॅक यायचा आहे. परत इफेक्टच्या प्रोजेक्टवर जाऊन दुसरा इफेक्ट म्हणजे फोटोचा इफेक्ट आहे तो इथे कॉपी करायचा आहे. अजून आपल्या चॅनलवर कोण नवीन आहे चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ह्यात सर्व फोटोंना हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्या फोटो क्लिक करून इफेक्टवर क्लिक करून थ्री डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचा आहे अशा प्रकारे. मी सर्व इफेक्ट आहेत ते पेस्ट करतो. आपले इफेक्ट आहेत ते ॲड केलेले आहेत. आता आपल्या पहिल्या बिटबुक मार्कपर्यंत यायचं आहे. परत इथे येऊन प्लसवर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओ जायचे आहे. व्ह्यू ऑलवर क्लिक करायचं आहे. मी तुम्हाला एक ब्लॅक कलरचा पेन दिला आहे तो सिंपली इथे ॲड करायचा आहे. हा पेन दिला आहे तो सिलेक्ट करून प्लसवर क्लिक करायचा आहे म्हणजे इथे ॲड होईल.
आणि मूव अँड ट्रान्सफर जाऊन 3 नंबरच्या ऑप्शनवर जाऊन हा मोठा करायचा आहे असा अशा अशा असा लावायचा आहे हा. आणि याची लेअर पहिल्या लास्टला यायचा आहे आणि 2 नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून ही लेअर पूर्ण व्हिडिओवर घ्यायची आहे. परत पहिल्या बिटबुक बारपर्यंत यायचं आहे. परत प्लसवर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओवर जाऊन व्ह्यू ऑलवर क्लिक करायचं आहे आणि क्रशचा पेन जे आहे तो इथे ॲड करायचा आपल्याला. क्रशचा पेन सिलेक्ट केला की प्लसवर क्लिक करायचं आहे. आणि नंतर मूव अँड ट्रान्सफरवर क्लिक करायचं आहे आणि 3 नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून हा असा बारीक करायचा आहे PNG आणि 1 नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून इथे बरोबर असा मधोमध सेट करायचा आहे खाली आणि ते लेअर पूर्ण व्हिडिओवर घ्यायचे आहे. परत आता स्टार्टिंगला येऊन प्लसवर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे आणि व्ह्यू ऑलवर क्लिक केल्यानंतर मी जी तुम्हाला बॉर्डर दिली आहे ती इथे सिम्पली ॲड करायची आहे अशा प्रकारे. आणि याला मूव अँड ट्रान्सफर क्लिक करून जरा ॲडजस्ट करायची आहे, बारीक मोठी करायची आहे. एवढ्याच ठेवायची आहे आणि याची लेअर पूर्ण व्हिडिओवर घ्यायची आहे आणि आपला जो लोगो आहे तो इथे सिम्पली ॲड करायचा आहे. जर का तुम्हाला लोगो बनवता येत नसेल तेव्हा एक ऑलरेडी व्हिडिओ केला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारे लोगो ॲड करायचे आहे. मूव्हमेंट ट्रान्सफर क्लिक करून हा बारीक करायचा आहे आणि वरच्या कोपऱ्यात सेट करायचे आहे. इथे बरोबर सेट करायचे आहे. लेअर पूर्ण व्हिडिओ घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपला व्हिडिओ आहे तो पूर्ण एडिट झाला आहे. त्यानंतर शेअरच्या ऑप्शनवर क्लिक करून हा व्हिडिओ एक्सपोर्ट करायचा आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये इतकंच होईल. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट करून नक्की कळवा. अजून आपल्या चॅनल कोण नवीन आहे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि साईडची बेल आयकॉन आहे ते ऑल करा. आपल्या चॅनल वाचन मराठीमधून नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ एडिटिंग शिकवले जाते. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.